डेगवे गावात उभारलेल्या BSNLच्या नवीन टॉवरला 3G रेंज मिळावी या मागणीसाठी आज येथील ग्रामस्थांनी BSNLच्या कार्यालयासमोर उपोषण सुरू केले। 3 महिन्यापूर्वी BSNLच्या या टॉवरचे खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले होते। यावेळी 3G रेंज गावात उपलब्ध होईल असे आश्वासन BSNLच्या अधिकाऱ्यांकडून देण्यात आले होते। मात्र अद्याप 3G रेंज गावात योग्य प्रकारे उपलब्ध नाही। ग्रामस्थांनी वेळोवेळी अधिकाऱ्यांना निवेदने देऊन सुद्धा कोणतीच कारवाई झाली नाही। अखेर आज ग्रामस्थ उपोषणाला बसले। यावेळी BSNLच्या अधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली व चर्चा केली। मात्र ग्रामस्थांनी काय उपाययोजना करणार ते लेखी द्या असे सांगितले। तुम्हाला अधिकाऱ्यांची गरजच नाही। सर्वसामान्य गावातला 7वी 8वीतला पोरगा सांगू शकतो इथं रेंज जाऊ शकत नाही म्हणून। आणि तुम्ही तशा अर्थाने घाई गडबडीत केला। आम्ही थांबलो, ठीक आहे। तुम्ही बोलला ठीक आहे 80% गावाला रेंज येणार, ठीक आहे 20% नंतर बघूया, 80% तर गावाला तरी रेंज येऊ दे। पण आता काय परिस्थिती आहे ती बघा ना, त्या वाडीत पण ते रेंज येत नाही। तिथल्या तिथे बाजूलाच राहिला आणि बांद्याची रेंज 7 किलोमीटरवर बांद्यातून कशी येते? बांद्याची रेंज येते, बांद्यातून डेगवेला येते, 2 गाड्या तरी येते तिकडे। आणि असे स्पॉट तुम्हाला दाखवले होते जे सर्व सोयीस्कर होते। रोड होता, तो होता। आम्ही म्हणतो अधिकाऱ्यांचा आणि कॉन्ट्रॅक्टरचा साटेलोट आहे म्हणून ही जागा तुम्ही फिक्स करताय। 45 लाख रुपये खर्च करून हे पाण्यात घालवलेले पैसे आहेत आणि ह्याच्या पाठीमागे कोण आहे त्यांची चौकशी झाली पाहिजे। आमच्या गावाला दुसरा टॉवर तुम्ही देणार काय? देणार काय? शक्यता कमी नाही, 100% आम्हाला माहित आहे म्हणून आम्ही 8-9 महिने थांबलेलो। यावेळी सरपंच वैदई देसाई, उपसरपंच प्रवीण देसाई, ग्रामपंचायत सदस्य सुप्रिया देसाई, श्रेया देसाई, वैशाली देसाई, वैशाली मेस्त्री, पंकज देसाई, प्रेमानंद देसाई, मधुकर देसाई, मंगलदास देसाई, सुनील देसाई, नवनीत देसाई, सचिन देसाई, वैष्णवी केसरकर, सूर्याजी देसाई, महेश देसाई, राजन देसाई, संजय देसाई, भरत देसाई, जानकी देसाई, नागेश दळवी, सीताराम देसाई, प्रतीक देसाई, अभिमन्यू देसाई, बाळकृष्ण देसाई आदी उपस्थित होते। सदस्य, सोसायटी चेअरमन, सर्व गावातील मान्यवर सर्वांचं हे उपोषण आम्हाला नाईलाज असतं आज करावं लागतं आहे। 16 डिसेंबरला आमच्या गावात BSNL टॉवर होऊन त्याचं उद्घाटन झालं। त्यानंतर आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं काय तर जो उर्वरित भाग आहे त्याच्यात किती 15 दिवसात आम्ही रेंज देऊ, 15 दिवसात रेंज देऊ। आम्ही ज्यावेळी हा टॉवर उभारत होते त्याचवेळी अधिकाऱ्यांना सांगितलं होतं तुम्ही जो स्पॉट निवडला आहे त्या स्पॉटवरून गावाला पूर्ण गावाला रेंज येऊ शकत नाही। त्याच्यामुळे इतर गाव अर्धा गाव रेंजपासून वंचित राहणार। तरी अधिकाऱ्यांनी आपली मनमानी करून अधिकाऱ्यांचे आणि कॉन्ट्रॅक्टरचे साटेलोटे असल्यामुळे त्यांनी घाई गडबडीने हा स्पॉट निवडला। तरी आम्ही गावाने मान्य केलं ठीक आहे बुवा गावातील 80% लोकांना तरी रेंज येईल म्हणून आम्ही गप्प राहिलो। त्यानंतर उद्घाटन झालं, त्याच्यानंतर आम्हाला 15 दिवसात बुवा रेंज येणार म्हणून आमच्या सरपंचांना सांगण्यात आलं। त्याच्यानंतर वारंवार 2 महिने झाले अजून गावात रेंज येत नाही। पूर्ण अर्ध्या भागात रेंज येत नाही। त्याच्यानंतर जे आपली 3G सेवा आहे 3G टॉवर मंजूर झाला म्हणून आम्हाला सांगण्यात आलं, त्याची पण काय सांगपत्ता नाही। रेशन कार्डवर आता थम्सची जी सक्ती केलेली आहे त्याच्यामुळे थम्स मिळत नाही, तिथे रेंज मिळत नाही। त्याच्यामुळे रेशन कार्डवर लोकांचे अतोनात हाल होतात। हे इतर भागातील लोकांच्या रेंजमुळे हाल होतात। आणि जो BSNL टॉवर गावासाठी मंजूर झालेला आहे त्या गावालाच आपल्या रेंज मिळत नाही। बांद्याच्या टॉवरवरून 7 किलोमीटरवर जर थोड्या भागात रेंज येऊ शकते तर 3 किलोमीटर परिसरात रेंज काय येत नाही हा संशोधनाचा विषय आहे। त्याच्यासाठी आम्हाला आता आमची पूर्ण अशी मागणी आहे ह्या टॉवरवर पाहिजे तर उंची वाढवा, काही करा, पण गावात पूर्ण रेंज आली पाहिजे आणि 3G सेवा गावाला मिळाली पाहिजे। या ठिकाणी आता अधिकाऱ्यांनी तुम्हाला तुमचे संपर्क साधला, तुमची मनधरणी केली, तुमची समजूत करण्याचा प्रयत्न केला, यानंतर तुमची नेमकी भूमिका काय असणार आहे? आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे तुम्ही 3G सेवा केव्हा उपलब्ध करणार ते लेखी आम्हाला आश्वासन द्या आणि इतर भागात ज्या राहिलेल्या उर्वरित भागात टॉवरची उंची वाढवा, काय करा, काय उपाययोजना करणार ते लेखीत आम्हाला तुमचं म्हणणं लिहून द्या। त्यानंतर आम्ही आमचं उपोषण बघू काय।